कुठे गेली होतीस? तू या संध्याकाळचा हे बघा, दरवेळ दरवर्षी ओरडा खाते बाबांचा, तरी पण ह्या वर्षी गेली. नमस्कार मित्रांनो, मी संदेश म्हणजे कोकण संस्कृती या मराठी यूट्यूब चॅनलवरती परत एकदा आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, काल आमच्या इकडे ना एकदम जोरदार मुसळधार आणि विजांच्या कडकडाटासहित पाऊस पडला. खरं तर या पावसामुळे ना आमच्या कोकणी माणसाचं जीवन, जनजीवन म्हणतात ना, अस्तव्यस्त नक्कीच होतं, थोडाफार फरक नक्कीच पडतो मित्रांनो. कारण इकडे ना शेतीसाठी लोक कुठे बाहेर गेलेले असतात, रानामधामध्ये असतात, तर अचानक आलेल्या पावसामुळे सगळ्यांची तारंबळ उडते. तर काल देखील अशीच तारंबळ उडाली आणि मी देखील होतो टाकीवर आणि माझं अविनाश बरोबर बोलणं होत होतं की बाबा काय चाललं आहे काय ना. तर त्याने सांगितलं की आमच्या इकडे आता विजा कडकडत आहेत आणि तो राहतो निवळीमध्ये. निवळी संगमेश्वरमधून माझं अंतर जवळजवळ अर्धा पाऊण तासच आहे. सो माझ्याकडे पाऊस यायला तो उशीर झाला. मग मी टाकीवरून येता मग जे काय मला कलेक्टिव्ह शॉट्स भेटले, पाऊस सुरू झाला, मी अचानक लाईक कॅमेरा फेस न करता मी शूट करायला लागलो आणि व्हिडिओ शूट करता करता असं लक्षात आलं की आई कुठेतरी गायब आहे. दरवर्षी आई पावसामध्ये वादळामध्ये कुठेतरी गायब असते, रानामध्ये गेलेली. खरं तर तो अनुभव तिने आल्यानंतर सांगितलं कुठे गेलेली, काय झालेलं. काल जे काही पावसामध्ये जे काही आपल्याला शूट करायला मिळालं ते आपण शूट केलं. काय असं सिनेमॅटिक फार असं काही नाही आहे. जे काही शूट करायला मिळालं ते तुम्हाला दाखवण्याचा छोटासा प्रयत्न आणि कोकणामध्ये काल आलेला अचानक आणि अवकाळी पाऊस दाखवण्याचा हा छोटासा प्रयत्न. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, विजांच्या गडगडासहित पहिला पाऊस आपण करत होतो, पण आता माझ्यासाठी हा दुसरा पाऊस आहे. आता ऑफिशियली पहिला पाऊस कधी येतो ते मला देखील माहीत नाही. फायनली ज्याची प्रतीक्षा होती तो पाऊस आलाच. आय थिंक सोनाली आहे ना, आमच्या इकडे आंब्याचं झाड आहे ना, तिकडे, अरे बापरे विजा चमकत आहे, तिकडे गेली आहे. कुठून आलात? हे बघा, असे आंबे पिकले न पिकताही पडतात. हे कच्चे आंबे आहेत, आपण साईडला उचलून ठेवूया. पाऊस आला ना मित्रांनो, आता मी मला कमी दाखवतो आहे पण पावसाला दाखवण्याचा प्रयत्न असेल. झाडाखाली उभं राहायचं नसतं तरी देखील सोनाली तिकडे झाडाखाली उभी राहते आणि तिकडे मुलं पाहू शकतात आंबे जमवण्यासाठी. केवळ आंब्याच्या मोहापायी वादळ वगैरे येऊन आंबे वगैरे पडतील म्हणून एवढी मुलं जमा झाली आहेत. एवढी सगळी मुलं आहेत ना, ते आंबे जमवायला. ते काय रे, तू पण झाडावर वीज पडेल, पांदे वगैरे तुटते बाजूला. वा, आंबा जमवायचा आहे सोनालीला, अजून आंबाच जमवायचा आहे. खूप रिस्की आहे मित्रांनो आंब्याच्या झाडाखाली पावसामध्ये जाणं. वादळ गेल्याच्यानंतर पाऊस गेल्याच्या आंबा जमवणं वगैरे ठीक आहे, पण ऑलरेडी सगळी मोठी मोठी मुलं वगैरे जमली आहेत. आता आमच्या इकडं हा आमचा आंबा फेवरेट झाला आहे, फेमस देखील झाला आहे. ते दुसऱ्या वाडीतली मुलं आहेत, ते येतात आंब्याखाली. आता ओरडून ओरडून त्यांना किती ओरडायचं, एवढं ओरडले तरी जात नाही आणि लहान मुलं म्हटले तरी पण आंब्याखाली येणारच. सोनाली देखील लहान आहे. वीज चमकते, ये वरती ये. आवाज ऐकू शकताय, दुव्वादार बारिश म्हणतात ना तसं. एकदम बॅटिंग करत जोरदार ओपनिंग केली आहे पावसाने. एकदम थंड वातावरण झालं आहे मित्रांनो. अरे बापरे, ह्या विजा कडकडतात ना त्याच्यामुळे जाम भीती वाटते. पूर्ण मौसम म्हणतात ना तसा एकदम जबरदस्त झाला आहे. मी देखील भिजतोय पण माझ्या पायाला हे बघा जखम झाली आहे, त्याच्यामुळे आपण काही जास्त भिजणार नाही. सोनाली पळतेस काय, थांब थांब सोनाली भीज. आहे कुठं आहे मला का माहिती, भामरात भामरात गेले.
मित्रांनो, एवढा एकदम जोरदार पाऊस आला ना, आता माहीत पडलं की आई घरी नाही आहे. आई आहे ना संध्याकाळी कुठेतरी आहे ना, कदाचित आमच्या इकडे शेत आहेत वाड्याकडे, म्हणजे पुढे भोमा वगैरे तुम्हाला माहिती असेल त्या ठिकाणी गेले. एवढा पाऊस आला आहे, आता तिला दरवेळी सांगतोय की नको जाऊ नको जाऊ. गेल्या वर्षी देखील कुठे ना कुठे गायब होती. आता बाबांना काळजी वाटते किंवा मला काळजी वाटते की आता एवढ्या पावसामध्ये गेली कुठे असेल कुठे असेल, कारण विजा गडगडत आहेत. या सगळ्या गोष्टींमध्ये ना मित्रांनो, तिला समजावून मी भरपूर समजावतो, आम्ही समजावतो घरातले, पण ती ना बिंदास्तपणे या पावसामध्ये वाऱ्यामध्ये कधी पण कुठे पण जाते. त्याच्यामुळे तीच एक भीती वाटते दरवेळी की आत्ता देखील काळजी वाटायला लागली एवढ्या पावसामध्ये, कुठे असेल काय असेल. तरी बाबा गेलेत छत्री घेऊन, मी देखील आता जातो आहे. मी थोडंसं डिले करतो आहे, जर आली त्याच्यातून 15-20 मिनिटात तर ठीक आहे, कारण इकडं पायाला लागले आपल्याला, त्याच्यामुळे आपल्याला ही जखम पावसामध्ये जास्त भिजवता येणार नाही. पण ठीक आहे, 15 मिनटं वाट बघतो, जर बाबा गेलेत पुढे अदरवाईज मला पण जावं लागेल तिला शोधायला. होप सो ती लवकर यावी. आहे कुठे दिसली तुला कधी? पाऊस भेटला असेल तिला ना. तू कुठे जात होतीस? आलीस काय? तू आता येत होतीस का जायत होतीस? होय का. पहिल्यांदा पाऊस बघायला मिळाला ना यावर्षीचा? भिजायचंय मला. भिजायचंय? नको, गडगडत आहे. होडी बनवायची? गेल्या वर्षी पण होतीस ना? गेल्या वर्षी नव्हती ना, होती. तो मित्रांनो, आई आहे ना दरवर्षी काहीतरी सीन करते. आता बघा, वाटेने सगळे आंबे गोळा करत करत आली आहे. कुठे गेली होतीस? तुझ्या संध्याकाळचा हे बघा, दरवेळ दरवर्षी ओरडा खाते बाबांचा, तरी पण ह्या वर्षी गेली. आता शोधायला येत होतो मागून. हे बघा, आई ना आंबे आंबे जमते. मस्तपैकी वातावरण थंड झालं आहे, बाहेर पाहू शकता. आणि मस्तपैकी गरमागरम गवती चहा आलं टाकून, कोरा चहा म्हणेन मी, दुधाचा चहा नाही आहे, कोरा चहा प्यायला या मित्रांनो. जबरदस्त असं बाबा देखील बाहेर आहेत, चहा पित आहेत. आईला शोधून आणलं शेवटी, परत एकदा गेल्या वर्षीसारखं. हे पाहू शकता, लवकर आल्याला मी ना एकदम आंघोळ केली आणि आता फ्रेश होऊन चहा प्यायला घेतलं. या पावसामध्ये असं नाही भजी गावचं वाटतं, एकदम भजी गरमागरम भजी वगैरे मिळाले ना तर जबरदस्त. पण काय, आता चहावरतीच बघूया, नंतर काय खायला मिळेल ते बघूया, सोनाली काय बनवेल ते. माझी मागणी तर भिकूचं पोहात, भिकूचं नाच भारोच. एवढं गडगडत जो आता ची नाही बघू, दोघ जण बाप दुखे गेले
तुमचा हुरक पण जळलत होता, धुमसत होता, तेव्हा झाला लागला ना। अरे कुठं राहिली होतीस? अरे असा उकरीत बाहेरला रॉपटा करायचंय ना, म्हटलं सगळं तयार करून ठेवू ना, मग उद्या जाय करायला तर जाओ म्हटलेलं होतं। वाटला तिथे ने आणि माती म्हटलं आणि दिवडीच्या मातगणीतली, मला वाटलं का आंबे काजू जमा करायला गेलीस की काय बाजूला, जातानी गेलं तेव्हा आपलं तिथे पडलेलं गावलं तर निवटीत गेलं, निवटीत गेलीस मला वाटलं होतं ना, गेलं नेमकी। दरवेळी दरवर्षी अशा वावजेला तू बाहेरच असतेस ना? अगे बाई येलच म्हणजे काय म्हटलं, जरा काहीतरी म्हणून सांगतो तुला, फोन घेऊन जा रानात गेलीस तरी, भिजला असता तो भिजला असला प्लास्टिकच्या पिशवीत कुठेतरी गुंडाळला असतास, पण विचारलं तरी असतं कुठं आहेस काय आहेस। आता स्वतःला निघालो होतो बाबा पुढं होतं आणि मी मागणे येत होतो परत, आणखी म्हणतात लवकर कृपा केलीस, प्रकट झालीस त्या टायमाला, सांगतोय कुठं पावसात नाही जाऊ नको पुढच्या वर्षी। बाळाला सांगितलं म्हटलं बाय आली तर कोण येईल, आपलं संध्याकाळपर्यंत येईन, सांगायला त्यांनी 7 वाजता असं दोन चार टोपल्या आणीन, दोघा तिघांच्या झाडावरचा आंबू बघीन, आंब नसतं बघायला, आंब त्या भूमीच्या मालावर कुठे चिराटीत जाण्यासारखं अंधार केला, मग होय ती संध्या पुढच्या वेळची हात जोडून सांगतो जाऊ नको गे बाय कुठे, नाही ऐकणार आमची आहे नाही ऐकणार। हा बघा गेला पाऊस पण थंड वातावरण करून गेला, आता नाही गायऱ्या गेल्या वर्षी पडले, ह्या वर्षी नाही पडत होत्या कुठे कुठे, होय खाल्ल्यास काय मग बघ गमिलात पडलेले असतील, होय नाही जबरदस्त वातावरण झालंय मित्रांनो, एक नंबर। आता काय का ऐकणार नाही, आपली चहा देखील संपली, आता गरमागरम काहीतरी खायला मिळालं ना तर जाम मजा येईल, बघूया। हा बाय मॅगी बनवायचं, चला बरं भजी नाही तर सही मॅगी तरी खाऊया, काय बोलतेस खाऊया, आता काय पर्याय नाही कारण आता सोनाली वगैरे पण भिजून आली आहे ना, त्याच्यामुळे मॅगीच बनवूया। अच्छा सो मित्रांनो आत्ता पाहू शकता पाऊस शांत झाला आणि शांत झाल्याच्या नंतर सगळं काही अस्तव्यस्त होतं आहे, बघा माती वगैरे सगळी अंगणाची माती वगैरे वरती निघाली। मित्रांनो आपली गरमागरम मॅगी आलेली आहे, आता मित्रांनो तुम्ही म्हणाल की मॅगी हा काय खातो कोकणात राहतो मॅगी खातो, असं काय नाही, मॅगी कोणाकोणाला आवडते, मला देखील आवडते, साराला देखील आवडते, म्हणून आम्ही मॅगी आणतो, आहे ना सारा? असं थोडंसं लाईट मारले कारण लाईट गेलेली आहे त्याच्यामुळे मॅगी स्पष्ट दिसावी, जे जे मॅगी लवर आहेत तरी कमेंट करा प्लीज, भजी नाही तर सही नसही पण मॅगी तरी मिळाली, ती पण गरमागरम या खायला मिळा मित्रांनो। हे समोर थंडगार झालेलं वातावरण आणि ह्या आपल्या ताटात आलेली मॅगी, आहा जबरदस्त, हे बघा हावरी मॅगी खाणारी, आमच्या घरातली सगळ्यात 4-5 पाकिट एका टायमाला खाणारी मॅगी, हां आहे ना, सगळ्यांना आवडते ना, मला पण आवडते हो, सगळ्यांना आवडते, आम्ही कोकणात राहतो तरी पण आम्हाला मॅगी आवडते। आता या मॅगीचं व्हर्जन म्हणजे शेवया वगैरे असतात ना, नारळ दूध शेवया वगैरे करतात ना, ते पण कधीतरी दाखवेन। मित्रांनो आता सकाळ तर झाली आहे, सकाळी सकाळी उठतो आणि कोरीची आपल्याला मिळाली नाही, कोरी काय संपलेली होती, मग मी हे लास्ट टाइम आहे ना
ॲमेझॉनवरून गिरनार डिटॉक्स देसी पॉक ग्रीन टी म्हणून मागवलं आहे. ते खूप छान आहे, वेगळाच फ्लेवर आहे. ही चहा म्हणता येणार नाही, ही गोड चहा नसते, पण एक खारट आणि वेगळाच स्वाद आहे चहाचा. नक्की तुम्ही ट्राय करा, मी ॲमेझॉनची लिंक नक्कीच देईन. तर ही चहा प्यायची वेळ आली आहे मित्रांनो. हे आपण आता पॅकेट फोडून, असं चहा बनवण्याची काय मोठी विधी नाही, पॅकेट फोडायचं, हे गरम पाणी थोडंसं घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ही पाऊच सोडायचं. 5 मिनटं हे पाऊच थोडंसं पाण्यामध्ये मिक्सवायला द्यायचं. तर मित्रांनो, आय होप की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवरती जर कोणी नवीन असेल तर खाली जे लाल बटन आहे सबस्क्राईब केलं, बाबाचं बेल आयकॉन देखील वाजवा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. तर मित्रांनो, आजच्यापुरतं आणि आत्तापुरतं तरी एवढंच. भेटे नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत बाय बाय, टाटा, सी यू. आणि हो, आवर्जून सांगतो, हेवा कोकण आपलंच असा आपलंच असा. या चहा प्यायला या, आता बघूया चहाची. जबरदस्त चहा पण जबरदस्त झाली, नक्कीच ट्राय करा. घेत नाही टी.